नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो आकाश शोणे. तर मंडळी आज पण आपण जत्रेकच जातो. खरं तर हसा घेता साकेडीच्या जत्रेक जातो. कशा कसा घेता तर ना मंडळी, खरं सांगू तर ना कणकवलीची जत्रा म्हणजे स्वयंभूची मंदिराची जत्रा ना, ती सोडून मी खयच्याच जत्रेंका फिरलंय ना. हे आता सगळे फिरलंय ना ते तुमच्यासाठी फिरतोय आणि आता तुमच्यासाठीच फिरतोय. त्यामुळे ना मंडळी लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका. मंडळी तुमका सांगू जरावला म्हणजे की ना माझ्यासोबत हे बघा दोन मित्र असत. ह्या साईडी का तो अनिकेत नाईक म्हणून आणि ह्यो जयेंद्र आणि बाकीचे सगळे मित्र आहेत ना ते पुढे गेलेले आहेत. चला तर आता तुमका दाखवतोय. चला गाडीला आता जत्रेक पोचलो. आता पण म्हणजे एक समजत नाही की आता हे हिवाळ्याचे दिवस आहेत की पावसाळ्याचे दिवस आहेत. पुरे भिजलो तरी पण जाऊन द्या. आता चला जत्रेक जाऊया. चला भाई मी इले काय रे हे बघा, हे आमचे मित्र इलेत आणि बसलेत आमका टाकून इले. हे बघा हे सगळे आधी दर्शन घेऊन येऊया आतमध्ये जाऊन, मग तुमका जत्रा फिरवते पूर्ण. मी पण आता पहिल्यांदाच इलंय. चला जाऊया आतमध्ये, देवाचं दर्शन घेऊया. तर मंडळी आता जत्रा फिराया जाऊया. येते काय हॅलो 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 आधी पण वर बघितलं नाव कसं? सूर्यकांत हे दशावतार म्हणजे नक्की काय असतं? दशावतार म्हणजे लोककलाच आहे, म्हणजे लोकांना प्रबोधन. हां हां. हे कधीपासून चालू झालेलं आहे? हे पूर्वपार म्हणजे आता त्याचा इतिहास मी सांगू शकत नाही, कारण माझ्या अगोदर खूप आहे. मी आता चौथ्या पिढीला काम करतोय. माझ्या चौथ्या पिढीला माझे पंजोबा आजोबा पंजोबा आजोबा वडील अजून करतात.
आणि मी म्हणजे माझे भाऊ वगैरे सगळे हां हां असे आमच्या चौथ्या पिढीला करतो. त्याच्या अगोदर केव्हा सुरू झालं हे मी नक्की सांगू शकतो. आमचा रिटॅग नाही का रिटेक वगैरे असं तुमका काय नसतं काहीच ना कट करा परत तो डायलॉग आहे असं काय दिवस हां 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 एकदा गेला तर गेला असं म्हणजे समोरची व्यक्ती काय म्हणजे जे बोलतील याचं आपलं ह्या नसतं. बरोबर आम्ही आता कथेला घेऊ कथा एवढीशी असते पण ती 3 तासाची कथा करतो बरोबर त्याप्रमाणे आम्ही वागायला असतो. तुमचे बाबा आणि खयच्या ह्याच्यात अष्टविनायक दशावतार निरवडे आणि ते बाकीचे भाव बिव भाऊ माझा एक महापुरुष दशावतार मध्ये हां दुसरा एक हेळेकर दशावतार मध्ये. ते खय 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 इला दा ते नाराजाची भूमिका करतात. हां हां भाऊ हेळेकर लहान भाऊ नारद मोठा भाऊ नारद आणि वडील नारद ते फक्त हे राजकारणी. तुम्ही काय मी राजपाट वगैरे सर्व हां, हां. अर्धापर्यंत सर्व म्हणजे जे आहे ते ऑलरेडी सगळं ऑलराऊंडर नारद पण करू शकता हो हो नारद देव स्त्री पार्ट पण करू शकतो. ह्यो आता एक मेकअप करू किती वेळ लागतो तुमका सर्वसाधारण 10-15 मिनिटं आहे. 10-15 मिनिटं प्रत्येकाचे मेकअप करणे आहे हां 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 एखाद्याला वेळ लागतो हां हां एखाद्याला कमी वेळ लागतो. बरोबर काका दशावतार नसताना तुम्ही काय करतात दशावतार करताना आमचे जे व्यवसाय आहेत म्हणजे माझा मिस्त्री कामाचा व्यवसाय आहे. म्हणजे प्रत्येकाचे वेगवेगळे व्यवसाय वेगवेगळे व्यवसाय हां हां ह्या फक्त जत्रे उत्सव चालू असतात तेव्हा तुम्ही ह्या करतात हे करतो नाहीतर आमचे व्यवसाय आहेत ते पण दरवर्षी प्रॅक्टिस करतात की ताच नाही प्रॅक्टिस असते हां म्हणजे हां आमचा अभ्यासक्रम असतो बाकी प्रॅक्टिस असं हे नाही हां. एकत्र येऊन प्रॅक्टिस करणे तर ते अभ्यास वगैरे चालू असतो आमचा. हां हां तर वाचन असतं वाचन नाही तर होणार नाही असं. नुसतं म्हटलं तर दशावतार तेवढं सोपं नाही. सोपं नाही आहे ते. आणि कोणाला उतरायला एवढं सोपं नाही जायचं ते साधनच आहे. हो कलर जे आहेत ना हे आता आम्ही वापरतो ते ह्याचे आहेत म्हणजे हाय फायचे मोठे. पूर्वी लोक असे नाही वापरायचे हे जे आपले नळे वापरतात ना हम्म. लाल कलर हवा म्हणजे तो वापरायचे हां नळ्याचे हे करून. हां हां काळा हवा असेल तर दिव्याचं काळं वापरायचं हां अशा प्रकारचे जुने कलर पहिले कलर असे वापरायचे पहिल्यांदा आमच्या आजोबांनी त्या कलरच वापरायचे हां हां तसे करून नंतर खूप सुधारणा आताही खूप झाली आहे. हां हां आता तुम्ही वॉटर कलर वगैरे वापरता वॉटर कलर वगैरे सगळं वापरतो. आता मेकअपचं सामान वेगवेगळं मिळतं हां होय तर म्हणजे जसं परिस्थितीप्रमाणे प्रत्येक जण घेतो घेतो बरोबर त्यावेळी ती परिस्थिती नव्हती. हो काजळ हवं म्हणजे ते दिव्यावर धरायचे मग ते काजळ किंवा लाल कलर नळा फोडायचे ते हे करायचे घसून घसून पूड करून त्याचे हे करायचे लाल कलर असे वेगवेगळे कलर. तेव्हा कठीण परिस्थितीतून पण करायचे सगळे ना तेव्हा ते खूप तेव्हा ही सुद्धा साऊंड सिस्टीम वगैरे काय नव्हतं. मोठ्याने बोलाय मोठ्याने बोलायचं किंवा लाईट बत्ती लावायची किंवा आता ते मशाल घेऊन बसतात हां हां देवळीला ते घेऊन बसतात मशावर पोळी लावायचं दशावतार. आता त्याच्यात खूप सुधारणा आहे. प्रत्येकाने खूप सुधारणा आहे. वेगवेगळे कपड्यांचे वेषांतर आपण आता जे करतो हां ते वेगवेगळ्या तऱ्हेचं आता वेषांतर करतो पण तेव्हा तर तेवढी सुविधा नव्हती. तेव्हा एवढा नव्हता तरी पण लोकांना एक्सेप्ट केलं ते. होय तर ते लोकांना ते खूप आवडायचं म्हणजे दशावतार म्हणजे काय आहे ते त्यावेळी पटवून द्यायचं. हां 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 आता टी व्ही माध्यमातून लोकांना सर्व कळतं ना होय तर म्हणजे आता महाभारत झालं रामायण झालं रामायण कसं घडलं महाभारत कसं हो घडलं हे दाखवलं गेलं पण त्यावेळी कोणा ते माध्यमात नव्हतं. त्यावेळी ह्याच्यातनं दशावतारातूनच सगळं समजलं दशावतारातून समजलं. हो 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 आता माध्यमं खूप झाली हो प्रबोधनाची माध्यमं खूप झाली ना असं नाही.
दरवर्षातून जत्रा एकदा भरून लागली ती भरून दरवर्षापासून जत्रा एकदा भरून लागली भले लोक थांबले किती पब्लिक आता काय आज सगळी पाहुणा एवढं धक्के देत देतो त्या महाराष्ट्राचा पाहिजे असं तीन वाजल्यानंतर कोण तीन वाजता सगळं गावात काय आवड निर्माण झाली की टायमिंग दिलं नाही सकाळी 5:30 मला ते आवाज दिले आता पण अंगावर चुकायचं आपण भाव काका तुम्ही मेकअप करता करता आम्हाला थोडीफार माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि थँक्यू सांगितल्याबद्दल. चला आता आम्ही जातो. भूत भविष्य वर्तमान का जाण्याची जाण शक्ती. अरे भूत भविष्य वर्तमान तू माझं जाणणार नाही. माझ्या जीवावर उड्या मारतोय मला सांगतोय काय करतोय? कैलासनाथाची भक्ती केली अधिक अमृताचं वरदान प्राप्त केलं त्या माझ्या भोळ्या देवानो हा तुला विजयमणी दिलाय. तो कंठीवर पण गेला तो विजयमणी जोपर्यंत तुझ्या कंठाच्या ठिकाणी आहे तोपर्यंत तुला मृत्यू नाही. एकदा त्या बाजूला गेला तू मेलास. त्या बाजूला हो काय म्हणालात? आग लावल्या ओम बरं. झपाट जा, झपाट जा. होणार नाही. पाय धर. पाय धर. पाय धरायला धरले. नाही जमत का? का? नारद माणूस. जमतंय? धर. पाय धरले जमत. नाक घास. तुला नाही सांगू नकोय. नाक घासावं काय लागेल. पकडले काय? आता पाय आणि नाही. क्षमा मागितली काय? नाक हे घासावंच लागेल. हा? सोडणार नाही. नाक हे घासावंच लागेल. मंडळी आता घरात जातो. हिला आता वाटेतच असो
तर मंडळी तुमका आज ना दशावतारी नाटकाची म्हणजे काय काय असतं त्यांच्याकडनं थोडीफार माहिती घेतलं आणि तुमका थोडासा नाटक दाखवलंय पण. साकेडीची जत्रा आज जरा बरीच ठरली म्हणजे मजा येईल जरा, म्हणजे नाटक माका जरा आवडाक लागला. तर आता जातोय घराक मी आणि माझा मित्र असे हे बघा मित्र. चला आता जातोय घराक. गुड नाईट, टाटा, बाय बाय. आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका बाबांनो. चला बाय बाय.